बघा आता हम्म. दिसतोय ना स्क्रीन तुम्हाला? आता हे हा. संपलेलं आहे, थांबा. तात्पर्य संपलंय. आता पुढचा श्लोक मी वाचते. हरे कृष्ण. इदं भगवत बरं नाम बरं. हरे पुराणं कृष्ण. ब्रह्म संहितं. हरे कृष्ण. उत्तम श्लोकचरितं चकार भगवान ऋषी निःश्रेयसाय लोकस्य धनं स्वस्त्ययतं महत्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे भागवत पुराण म्हणजे भगवंतांचा वाङ्मयीन अवतार आहे आणि त्याची रचना भगवत अवतार श्रील व्यासदेवांनी केली आहे. सर्व लोकांचे परम कल्याण हाच त्याचा उद्देश आहे. हे सर्वथा यशस्वी आहे, पूर्ण आनंदमय आहे आणि परिपूर्ण आहे. मृणालिनी माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य. श्रील प्रभुपाद द्वारा भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी अशी घोषणा केली आहे की भागवत हे सर्व वैदिक ज्ञानाचे आणि इतिहासाचे निष्कलंक असे निरूपण आहे. भगवंतांशी ज्यांचा प्रत्यक्ष संबंध आहे अशा महान भक्तांचे इतिहास त्यात निवडले आहेत. भागवत हा भगवान श्रीकृष्णांचा वाङ्मयावतार आहे आणि म्हणून भागवत हे भगवान श्रीकृष्णांपासून भिन्न नाही. आपण ज्याप्रमाणे आदराने भगवंतांची पूजा करतो त्याप्रमाणे भगवंताची आदराने पूजा केली पाहिजे. त्यामुळे आपणाला भागवताचे अध्ययन करून परमेश्वराचा कृपा प्रसाद प्राप्त करणे शक्य आहे. जसे भगवंत प्रकाशमय, आनंदमय आणि परिपूर्ण आहेत, तसे भागवत देखील आहे. पारदर्शी आध्यात्मिक गुरूंच्या माध्यमाने भागवताचे अध्ययन करून आपण परब्रह्म भगवान श्रीकृष्णांचा दिव्य प्रकाश पूर्णपणे प्राप्त करू शकतो. जे यात्रेकरू भगवंतांच्या दर्शनाला पुरी येथे येतात त्यांना श्रील स्वरूप दामोदर गोस्वामी श्री चैतन्य महाप्रभूंचे सेवक भक भक्त भगवंतांकडून भागवताचे अध्ययन करण्याचा उपाय सांगतात. भक्त भागवत हा आत्मसाक्षात्कारी प्रामाणिक गुरु आहे आणि केवळ त्यांच्याद्वारेच मनुष्य भागवताचे पाठ समजू शकतो. त्यातून इच्छित लाभ प्राप्त होतो. भगवंतांच्या व्यक्तिगत उपस्थितीने जो लाभ मिळणे शक्य आहे तो सर्व लाभ भागवताच्या अध्ययनाने आपल्याला प्राप्त होऊ शकतो. आपण ज्या दिव्य कृपा प्रसादाची अपेक्षा भगवंतांच्या प्रत्यक्ष संबंधातून करतो तो सर्व कृपा प्रसाद आपणाला भागवताच्या अध्ययनाने प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तदिदं ग्राहयामास सुतम आत्मवतां वरम सर्ववेदेतिहासानां सारं सारं समृद्धतम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. संपूर्ण वैदिक साहित्य आणि विश्वाचा इतिहास यांचे उत्तम सार संग्रहित करून श्रील व्यासदेवांनी आत्मसाक्षात्कारी जनांमध्ये सन्माननीय अशा आपल्या पुत्राला त्याचे अध्ययन करवले. हरे कृष्ण. कोणी वाचलेलं नाहीये अशांनी? मी वाच मी वाचू का? प्रतिभा मी वाच माताजी, प्रतिभा माताजी आणि संजना माताजी. हा, हो प्रभूजी. कोण वाचतंय? हो माताजी. हा, संजना माताजी वाचा. हो माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य. अल्पबुद्धीचे लोक अल्पबुद्धीचे लोक बुद्धांच्या काळापासून किंवा इसवी सणापूर्वी 600 वर्षापासून तो जगाचा इतिहास आहे ते मानतात आणि या काळापूर्वीचे धर्मग्रंथात सांगितलेले सर्व इतिहास म्हणजे काल्पनिक कथा आहेत असे समजतात. परंतु हे सत्य नाही. पुराण आणि महाभारत इत्यादींमध्ये वर्णन केलेल्या सर्व कथा प्रत्यक्ष इतिहास म्हणजेच प्रत्यक्ष इतिहास आहे. हा इतिहास या लोकांतीलच नाही तर ब्रह्मांडातील लक्षावधी ग्रह लोकांचा आहे. कधी कधी काही लोकांना या जगाच्या पलीकडील लोकांचा इतिहास अविश्वसनीय वाटतो, परंतु त्यांना हे माहीत नाही की निरनिराळे ग्रह लोक सर्व दृष्टीने समान नाहीत आणि म्हणून इतर ग्रहलोकातून मिळालेल्या ज्या काही ऐतिहासिक सत्य गोष्टी आहेत त्या या ग्रहलोकातील अनुभवांशी जुळत नाही. भिन्न लोकातील भिन्न परिस्थितीचा विचार करून तसेच काळ आणि घटना यांचाही जर विचार केला तर पौराणिक कथा काहीच आश्चर्यजनक नाही. तसेच त्या कथा काल्पनिकही नाहीत. आपण हे नीती वचन लक्षात ठेवले पाहिजे की एका प्राण्याचे अन्न दुसऱ्या प्राण्याचे विष असते. म्हणून पौराणिक कथा आणि पौराणिक इतिहास हे माताजी स्क्रोल हा. हे काल्पनिक आहेत असे सांगून नाकारता येत नाही. श्रील व्यासदेवांसारख्या महान
ऋषी स्वतःच्या साहित्यात काहीतरी काल्पनिक कथा घालणारच नाही. भागवतामध्ये भिन्न भिन्न ग्रह लोकांच्या इतिहासातून सत्यकथा निवडलेल्या आहेत आणि त्यांचे वर्णन केले आहे. म्हणून सर्व आध्यात्मिक अधिकृत व्यक्तींनी भागवत हे महापुराण असल्याचे मान्य केले आहे. या इतिहासाचे विशेष महत्व हे आहे की तो सर्व इतिहास निरनिराळ्या काळातील असून स्थित्यनुसार भगवंतांनी ज्या लीला केल्या आहेत त्या लीलांशी संबंधित आहे. श्रील सुखदेव गोस्वामी हा आत्मानुभवी जीवांमध्ये सर्वश्रेष्ठ आहेत आणि त्यांनी आपल्या पित्यापासून श्रील व्यासदेवांपासून हे भागवत पुराण अभ्यासाचा विषय म्हणून ग्रहण केले आहे. श्रील व्यासदेव महान अधिकारी व्यक्ती आहेत आणि भागवताची विषयवस्तू फार महत्वाची असल्याने त्यांनी भागवताचा संदेश प्रथमतः श्री सुखदेव गोस्वामी यांना दिला. भागवताची तुलना दुधाच्या सायीशी केली आहे. वैदिक साहित्य हे ज्ञानरूपी दुधाच्या सागरासारखे आहे. साय आणि लोणी हे दुधाचे अत्यंत स्वादिष्ट सारतत्व आहे. त्यामध्ये भागवत हे वैदिक वाङ्मयाचे सार आहे. भगवंत आणि त्यांचे भक्त यांचा मधुर आदर्शपूर्ण अशा अनेक चरित्रांनी भागवत परिपूर्ण आहे. तथापि भागवताचा संदेश अविश्वासू, नास्तिक आणि व्यावसायिक कथाकारांपासून ग्रहण करण्यात काही लाभ नाही. कारण असे लोक सामान्य लोकांमध्ये भागवताचा वापर एक व्यवसाय म्हणून करतात. भागवत श्रील शुकदेव गोस्वामींना प्रदान करण्यात आले आणि त्यांना अशा व्यापाराशी काही कर्तव्य नव्हते. त्यांना भागवताचा व्यापार करून कुटुंबाच्या पालन पोषणाचा खर्च भागवायचा नव्हता. म्हणून भागवताचे ग्रहण श्रील शुकदेव गोस्वामींच्या प्रतिनिधींकडून करायला हवे. असा प्रतिनिधी कौटुंबिक दायित्वातून मुक्त आणि संन्यासी असावा. दूध हे निसंशय उत्कृष्ट व पोषक आहे. मात्र सर्पाच्या मुखाचा स्पर्श झाल्याने ते पोषक राहत नाही, तर मृत्यूला कारणीभूत होते. म्हणून जे लोक पूर्णपणे वैष्णव आचारांचे पालन करीत नाही त्यांनी या भागवत पुराणाचा व्यवसाय बनवू नये आणि अनेक श्रोत्यांच्या आध्यात्मिक मृत्यूचे कारण बनू नये. भागवत गीतेत भगवान म्हणतात की सर्व वेदांचा हेतू मला जाणणे हाच आहे. भागवत पुराण माताजी स्क्रोल डाऊन. हा भागवत पुराण संकलित ज्ञानाच्या रूपाने श्रीकृष्णच आहेत. म्हणून ते वेदांचे सार आहे. भगवान श्रीकृष्णांसंबंधी सर्व काळातील सर्व ऐतिहासिक घटनांचा त्यात समावेश आहे. वास्तविकपणे भागवत संपूर्ण इतिहासाचे उत्तम सारतत्व आहे. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण. स तु संश्रावयामास महाराजं परीक्षितं प्रायोपविष्टं गंगायां परीतं परम ऋषिभिः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. श्री व्यासदेवांचे पुत्र शुकदेव गोस्वामी यांनी हे भागवत पुराण गंगेच्या तटावर अन्न पाण्याविना आमरण उपोषणास बसलेल्या सम्राट परीक्षितांना ऐकवले. हरे कृष्ण. सायली माताजी वाचताय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व दिव्य संदेश, दिव्य उपदेश हे शिष्य परंपरेतून यथायोग्य रीतीने ग्रहण केले जातात. म्हणून गुरु शिष्यांच्या या अखंड शृंखलेला परंपरा असे म्हणतात. भागवत अथवा इतर वेद वाङ्मय हे परंपरा पद्धतीने ग्रहण केल्याविना आणि त्याचे अध्ययन अधिकृत असत नाही. श्रील व्यासदेवांनी शुकदेव गोस्वामींना भागवताचा संदेश दिला आणि त्यांच्याकडून सूत गोस्वामींनी ग्रहण केला. म्हणून भागवताचा संदेश सूत गोस्वामींकडून अथवा त्यांच्या प्रतिनिधींकडून ग्रहण करावा. कोणत्याही असंबद्ध वक्त्याकडून ग्रहण करू नये. सम्राट परीक्षितांना वेळेवर आपल्या मृत्यूची सूचना मिळाली आणि त्यांनी तत्क्षणी आपल्या राज्याचा परिवाराचा त्याग केला. ते गंगा नदीच्या काठावर आमरण उपोषणास बसले. परीक्षित महाराजांच्या राजकीय श्रेष्ठत्वामुळे ते सर्व ऋषी, तत्वज्ञानी, सिद्ध इत्यादी तेथे गेले. महाराज परीक्षितांचे कर्तव्य काय आहे याविषयी त्यांनी अनेक सूचना केल्या आणि शेवटी असे ठरले की त्यांनी श्रील शुकदेव गोस्वामी यांच्याकडून भगवान श्रीकृष्णांविषयी श्रवण करावे. अशा प्रकारे त्यांना भागवत सांगण्यात आले. ज्या श्रीपाद पुढचं दिसतंय. शंकराचार्यांनी मायावाद तत्वज्ञानाचा प्रचार केला आणि परम सत्याचा निर्विशेष स्वरूपास महत्व दिले, त्यांनीही असेच सांगितले की मनुष्याने भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलाचा आश्रय घेतला पाहिजे. कारण वादविवाद करण्यात कोणत्याही प्रकारची लाभाची आशा नसते. श्रीपाद शंकराचार्यांनी अप्रत्यक्ष रीतीने मान्य केले आहे की वेदांत सूत्राच्या ज्या अलंकारिक व्याकरणात्मक पुष्पिता
वाणीचे प्रतिपादन केले आहे ते प्रतिपादन मृत्यूच्या वेळी उपयोगात येऊ शकत नाही. मृत्यूच्या चिंताजनक वेळी मनुष्याने गोविंद नामाचे भजन करायला हवे. सर्व अध्यात्मवाद्यांचा असेच सांगणे आहे. मनुष्याने अंततः नारायणाचे स्मरण केले पाहिजे. हे सत्य फार पूर्वीच श्रीला शुकदेव गोस्वामींनी सांगितलेले आहे. सर्व आध्यात्मिक प्रक्रियेचे हे सार आहे. या शाश्वत सत्याला अनुसरून परीक्षित महाराजांनी भागवताचे श्रवण केले. ते समर्थ शुकदेव गोस्वामींनी ऐकविले आणि श्रोत्यांचा व वक्त्यांचा असा दोघांचाही उद्धार एकाच माध्यमाने झाला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 2:30 वाजलेत. खरं तर 2च श्लोक राहिलेत या अध्यायाचे. पूर्ण करूया का आपण? हो, करूया माताजी. हो, हा चालेल. चालेल चालेल. चालेल. ठीक आहे. हरे कृष्ण. आता प्रतिभा माताजी तुम्ही वाचा हा तात्पर्य. मी वाचते हो, श्लोक. हा. हरे कृष्ण. कृष्णे स्वधामोपगते धर्मज्ञानादिभिः सह कलौ नष्टदृशामेष पुराणार्को धुनोदितः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे भागवत पुराण सूर्याप्रमाणे तेजस्वी असून भगवान श्रीकृष्णांनी स्वधामात गमन केल्यानंतर तत्काळ त्याचा उदय झालेला आहे. या कलियुगात अज्ञानरूपी निबिड अंधकाराने दृष्टीहीन झालेल्या लोकांना या पुराणापासून प्रकाश प्राप्त होईल. हरे कृष्ण. हरे हा, कृष्ण. वाचा प्रतिभा. तात्पर्य: भगवान श्रीकृष्णांचे शाश्वत धाम आहे. तेथे ते आपले शाश्वत पार्षद आणि परिकर यांच्यासह सदैव आनंदात निमग्न असतात. त्यांचे शाश्वत धाम हे त्यांच्या अंतरंगा शक्तीची अभिव्यक्ती आहे, तर भौतिक जगत ही त्यांच्या बहिरंगा शक्तीची अभिव्यक्ती आहे. जेव्हा ते या भौतिक जगात अवतीर्ण होतात तेव्हा ते आपल्या अंतरंगा शक्तीतील सर्व परिकरांसह प्रकट होतात. त्या शक्तीला आत्ममाया असे म्हणतात. भगवद्गीतेत भगवान म्हणतात की ते स्वतःच्या आत्ममायाने अवतीर्ण होतात. म्हणून त्यांचे रूप, नाम, यश, निवासस्थान इत्यादी ही जड वस्तूंची निर्मिती नाही. ते पतित जीवांच्या उद्धारासाठी आणि धर्मतत्वांची पुनर्स्थापना करण्यासाठी अवतीर्ण होतात. भगवंतांच्या व्यतिरिक्त अन्य कोणीही धर्मतत्वांची स्थापना करू शकत नाही. स्वतः भगवंत किंवा त्यांनी शक्तिसंपन्न केलेली योग्य व्यक्तीच अधिकारवाणीने धर्माचे नियम सांगू शकते. खऱ्या धर्माचा अर्थ परमेश्वराला जाणणे, त्याच्याशी आपला संबंध कोणता आहे ते जाणणे, त्याच्याशी संबंधित अशी आपली कर्तव्ये कोणती आहेत आणि शेवटी या जड शरीराचा त्याग केल्यानंतर आपले इष्टस्थळ कोणते ते जाणणे हवे. बद्ध जीव भौतिक शक्तीमध्ये फसलेले असल्यामुळे त्यांना जीवनाची ही तत्वे माहीत नसतात. बहुतेक लोक प्रायः पशूंप्रमाणे आहार, निद्रा, भय आणि मैथुन यात मग्न झालेले असतात. ते बहुतांश धार्मिकतेच्या, अज्ञानाच्या आणि मोक्षाच्या देखाव्याखाली इंद्रिय भोगात मग्न असतात. या कलियुगात तर ते आणखी अधिक अंध झाले आहेत. कलियुगातील लोकसंख्या केवळ पशुजीवनाची राजेशाही आवृत्ती आहे. ज्यांना आध्यात्मिक ज्ञानाशी किंवा भगवत भावनामय जीवनाशी काही कर्तव्य नसते, ते इतके अंध असतात की सूक्ष्म मन, बुद्धी अथवा अहंकार यांच्या क्षेत्रापलीकडे ते काही पाहू शकत नाहीत. असे असले तरी त्यांना आपल्या ज्ञानातील आणि विज्ञानातील प्रगतीचा आणि भौतिक समृद्धीचा अतिशय अभिमान वाटतो. जीवनाच्या परम उद्दिष्टाविषयी दृष्टी पूर्णपणे नष्ट झाल्यामुळे असे लोक वर्तमान देह सोडल्यानंतर त्वरित कुत्रा, डुक्कर असे पशुदेह प्राप्त करण्याचे संकट स्वतःवर ओढवून घेतात. भगवान श्रीकृष्ण हे कलियुगाच्या आरंभापूर्वी नुकतेच प्रकट झाले होते आणि कलियुगाच्या आगमनाच्या समयी ते आपल्या शाश्वत धामास परतले. आपल्या उपस्थितीत त्यांनी आपल्या कार्यांद्वारे सर्व गोष्टी प्रकट केल्या. त्यांनी विशिष्ट रीतीने भगवद्गीतेचा ज्ञानोपदेश केला आणि धार्मिक तत्वांचे जे अहमन्य सिद्धांत होते त्या सर्वांचे निर्मूलन केले. या भौतिक जगातून अंतर्धान होण्यापूर्वी त्यांनी श्री नारदांच्या द्वारे
महर्षी व्यासांना भागवताची रचना करण्याकरता शक्ती प्रदान केली. अशा प्रकारे भगवद्गीता आणि भागवत हे दोन्ही ग्रंथ या युगातील ज्ञानांध लोकांना ज्ञानप्रकाश देणारे दीपच आहेत. दुसऱ्या शब्दात, जर या कलियुगातील जीवांना जीवनाचा खरा प्रकाश पाहण्याची इच्छा असेल तर त्यांनी केवळ या दोन ग्रंथांचे अध्ययन आणि अनुसरण करण्याची सवय लावून घ्यावी, म्हणजे त्यांच्या जीवनाचे उद्दिष्ट सफळ होईल. भगवद्गीता म्हणजे भागवताचा प्राथमिक अभ्यास आहे. भागवत जीवनाचे सार सर्वस्व आहे. ते साक्षात श्रीकृष्ण रूप आहे. म्हणून भागवताला प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांचे स्वरूप म्हणून स्वीकारायला हवे. अशा रूपात जो भागवताला पाहतो तो श्रीकृष्णांना प्रत्यक्ष रूपाने पाहू शकतो. भागवत आणि भगवान अभिन्न आहेत. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. तत्र कीर्तनयो हरे कृष्ण. तत्र कीर्तयतो विप्रा विप्रर्षे भूरि तेजसः अहं चाद्यगमं तत्र निविष्टस्तदनुग्रहात् सोऽहं वः श्रावयिष्यामि यथादितं यथामती. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे विद्वान ब्राह्मणांनो, जेव्हा शुकदेव गोस्वामींनी परीक्षित महाराजांच्या उपस्थितीत भागवताचे कथन केले तेव्हा मी एकाग्रतेने त्यांच्याकडून श्रवण केले. अशा रीतीने त्यांच्या कृपेने त्या महान समर्थ ऋषींकडून मी भागवताचे अध्ययन केले. आता तेच कथन मी जसे श्रवण केले आणि जितके मला समजले तितके ऐकवण्याचा प्रयत्न करीन. हरे कृष्ण. सुमन माताजी, वाचताय तुम्ही? श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. मनुष्याने श्रील सुखदेव गोस्वामी सारख्या आत्मसाक्षात्कारी महापुरुषाकडून भागवताचे श्रवण केले तर तो निश्चितच भागवताच्या पृष्ठामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या उपस्थितीचा प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकतो. म्हणूनच स्क्रोल करा. बघा, दिसतंय? थांबा बघते. हा. भागवताचे कथन करून विषय भोगासाठी धन मिळवणे हाच ज्यांच्या जीवनाचा उद्देश आहे अशा बनावट भाडोत्री कथा वाचकाकडून कोणालाही भागवताचे अध्ययन करता येणे शक्य नाही. विषय भोगात गर्क असलेल्या लोकांच्या सहवासात कोणीही भागवत शिकणे शक्य नाही. तसेच भौतिक पांडित्याने भागवतातील श्लोकांचा अर्थ लावणाऱ्या तथाकथित पंडितांकडून कोणी भागवत शिकणे शक्य नाही. आणि हेच भागवताच्या अध्ययनाचे गुप्त रहस्य आहे. भागवताच्या पृष्ठात श्रीकृष्णांना पाहण्याची वास्तविक इच्छा असणाऱ्या साधकाने शुकदेव गोस्वामींच्या प्रतिनिधीकडूनच भागवताचे अध्ययन करायला हवे, इतरांकडून नव्हे. हाच एक मार्ग आहे, अन्य कोणताही मार्ग नाही. सुत गोस्वामी हे शुकदेव गोस्वामींचे प्रामाणिक प्रतिनिधी आहेत, कारण त्यांना त्या महान विद्वान ब्राह्मणापासून मिळालेला संदेश सादर करण्याची इच्छा आहे. शुकदेव गोस्वामींनी त्यांच्या महान पित्याकडून ज्याप्रमाणे भागवताचे श्रवण केले त्याच प्रकारे त्यांनी ते प्रस्तुत केले आहे आणि त्याचप्रमाणे सुत गोस्वामींनी शुकदेव गोस्वामींकडून भागवताचा जो संदेश ऐकला तोच यथारूपात सादर करीत आहेत. केवळ सामान्य श्रवण सर्व काही नाही, तर अतिशय ध्यानपूर्वक श्लोक अनुभवायला हवा. निविष्ट या शब्दाचा अर्थ सुत गोस्वामींनी स्वतःच्या कर्णरंध्राद्वारे भागवत अमृताचे पान केले आहे. भागवताचे ज्ञान मिळवण्यासाठी हीच वास्तविक प्रक्रिया आहे. योग्य अशा अधिकारी व्यक्तींकडून एकाग्रतेने भागवताचे श्रवण केल्यानेच कोणी भागवताच्या प्रत्येक पृष्ठात भगवान श्रीकृष्णांची उपस्थिती अनुभवू शकतो. येथे भागवत जाणण्याचे रहस्य सांगितले आहे. ज्याचे मन शुद्ध नाही तो एकाग्रतेने श्रवण करू शकत नाही आणि आपल्या कृतीने शुद्ध नाही तो मनानेही शुद्ध असू शकत नाही. जो खाण्यात, झोपण्यात, संग्रहात, मैथुनात शुद्ध नाही त्याची कृत्येही शुद्ध असू शकत नाहीत. काही असले तरी भागवताचे योग्य व्यक्तींकडूनच श्रवण केले तर प्रारंभापासूनच कोणत्याही भागवताच्या पृष्ठात भगवान श्रीकृष्णांचे साक्षात दर्शन होऊ शकते हे निश्चित. अशा रीतीने भागवताच्या पहिल्या स्कंदातील अवतारी कृष्ण नामक 3ऱ्या अध्यायातील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण थांबूया इथे. उद्यापासून आपण अध्याय 4 सुरू